सुखायू आयुर्वेद आणि पंचकर्म क्लिनिक रत्नागिरी सर्व प्रकारचे पंचकर्म म्हणजेच बस्ती, वमन, विरेचन, जलौका, वचरण, नस्य, शिरोधारा, उत्तरबत्ती, कटिबस्ती आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तैलधारा, विद्याकर्म, अग्निकर्म या सर्व सुविधा एकाच छताखाली दिल्या जातात। आमची वैशिष्ट्ये: पंचकर्म करण्यासाठी ॲडमिट करण्याची सोय, ऑटोमॅटिक शिरोधारा मशीनद्वारे शिरोधारा, लहान मुलांसाठी सुवर्णप्राशन, स्त्री व पुरुषांसाठी स्वतंत्र पंचकर्म थेरपिस्टची सुविधा, केरळचे वैशिष्ट्य असलेली तैलधारा येथे केली जाते। मणक्यांच्या आजारांवरती विना ऑपरेशन, विना टाके व चिरफाड न करता विशेष आयुर्वेदिक पद्धतीने खात्रीशीर उपचार। म्हणूनच कोणतेही ऑपरेशन करण्यापूर्वी, कोणताही जॉईंट रिप्लेस करण्यापूर्वी पुन्हा पुन्हा विचार करा आणि सुखायू आयुर्वेद आणि पंचकर्म सेंटरला नक्की भेट द्या, कारण शेवटी कृत्रिम ते कृत्रिम असतं। स्थळ: डॉक्टर प्रदीप घाटे, BAMS MD पंचकर्म स्पेशालिस्ट, डॉक्टर प्राजक्त घाटे, BHMS ICR पुणे, सुखायू आयुर्वेद आणि पंचकर्म क्लिनिक, यशोदीप कॉम्प्लेक्स, फ्लॅट नंबर 109, सॅमसंग शोरूमच्या वर, शिवाजीनगर, रत्नागिरी। मोबाईल नंबर 8275 39 24 30। सिंधुदुर्गातल्या तमाम नागरिकांसाठी आजचा माझा हा व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे। म्हणजे एक पोलीस खात्यात अनेक वर्षाचा अनुभवानंतर आज ज्या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या बाबतीत येऊ घातलेल्या निवडणुकीच्या अनुषंगाने काही नेत्यांकडनं दुसऱ्या पक्षातील नेत्यांवर खालच्या दर्जाची भाषणं करणे, तसेच धर्माधर्मामधील तेढ वाढावी म्हणून सुद्धा काही वक्तव्य करणे, एखाद्या धर्माच्या बाबतीत आक्रस्ताळपणा करणे, संबंध नसताना त्या ठिकाणी जाऊन तिकडचा माहोल खराब करणे, असे अनेक प्रकार केले जात आहेत। आपल्या पायाखालची जमीन सरकली की माणसाची जीभ सुद्धा सरकू लागते आणि त्याच्यातनं बेताल वक्तव्य केलं जातं। आज अशा वेळी सिंधुदुर्ग जिल्ह्याचं वातावरण हे धार्मिक सलोखा म्हणून कुठल्याही प्रकारचं, अगदी जत्रा यात्रा असो किंवा संदल मिरवणुका असो, उरूस असो, आपण पाहत आलोय अनेक वर्ष दोन्ही धर्म एकमेकाच्या हातात हात घालून त्या कार्यक्रमात सहभागी होत असतात, दोन्ही धर्माचे लोक। आणि तरी सुद्धा फक्त आपला राजकीय फायदा व्हावा हा कुठला तरी षड्यंत्र साध्य व्हावा ह्याकरिता कुठली तरी प्रकरणं पराचा कावळा करून वातावरण गढूळ करण्यासाठी केली जात आहे। माझ्या या जनतेला या व्हिडिओ माध्यमातून आव्हान आहे, तुमच्या मताचा भ्रष्टाचार म्हणजे फक्त पैशाने नसतो, तुमच्या विचारात सुद्धा भ्रष्टता आणली जाते। मग धार्मिक भ्रष्टता असेल, पक्षीय भ्रष्टता असेल, अशी भ्रष्टता आणून तुमचे विचार एका भरकटवले जातात आणि त्यातनं मग मतात आपल्या बाजूनी मतांतर करण्यात त्याचा उपयोग केला जातो। या षड्यंत्रापासून सर्वांनी सावधान राहायचं आहे। कुठल्याही बेताल व्यक्तित्वाला कुठल्याही प्रकारचा भाव द्यायचा नाही, त्याचा आव असेल तो आव त्यांनी करत राहू दे, पण आपण त्याला भाव द्यायचा नाही, हेच मी या ठिकाणी सगळ्यांना रिक्वेस्ट करतो। असे व्यक्ती कोण आहे ते सिंधुदुर्गामध्ये एकच आहे, सगळ्यांना माहिती आहे। त्याचा नावाचा उल्लेख सुद्धा करताना आपल्या जिभेला म्हणजे ते पाप नको म्हणून करत नाहीये, पण सगळ्या सिंधुदुर्गवासीयांना तुम्हाला माहिती आहे, असल्या लोकांपासून आपण कृपया सावधान करा, त्यांना त्यांची जागा दाखवा। धन्यवाद। जय महाराष्ट्र। श्री तुळजा भवानी कॉम्प्लेक्स 1 BHK 2 BHK and shop, project by Shri Tulza Bhavani Developers,
गवंडीवाडा अपोजिट आशा पार्क नियर भरड नाका, मालवण, सिंधुदुर्ग. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग